नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत उकडीचे मोदक। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1 वाटी मी आंबे मोहर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। पीठ तयार कसं करायचं आहे, तांदूळ आणायचे, स्वच्छ धुवायचे, सुती कपड्यावरती सुकत ठेवायचे। फॅन खाली किंवा उन्हामध्ये सुकत ठेवायचे नाही आहेत, घरातच सावलीमध्ये सुकवायचे आहेत आणि नंतर मग ते गिरणीमध्ये जाऊन दळून आणायचे आहेत। तुम्ही बासमती तुकडाही वापरू शकता किंवा तुम्ही इंद्रायणी तांदूळही वापरू शकता किंवा तुम्ही रेडीमेड पीठही वापरू शकता। 1 वाटी खोवलेला नारळ घेतलेला आहे। फक्त पांढरा भाग घ्यायचा आहे, काळा भाग घ्यायचा नाही। चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। काही केशर काड्या घेतलेल्या आहेत मी। वेलची पूड घेतलेली आहे, छोटा पाव चमचा घेतलेला आहे। 1 चमचा मी खसखस घेतलेली आहे। लागेल तसं तूप घेतलेलं आहे मी। अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी पाणी घेतलेलं आहे। 1 चमचा मी तूप टाकत आहे। कढई छान गरम झालेली आहे, तूपही टाकलेलं आहे मी त्याच्यामध्ये 1 चमचा। आता आपण 1 चमचा घेतलेली खसखस टाकायची आहे, ती हलकीशी परतून घ्यायची आहे। आपल्याला खोवलेला नारळ टाकायचा आहे आता आपल्याला, तोही काही मिनिटांसाठी आपल्याला परतून घ्यायचा आहे। खोबरंही छान आपलं परतून झालेलं आहे। आता आपल्याला गूळ टाकायचा आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता। छान मिक्स करायचं आहे। एकदम मंद गॅसवरतीच हे परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला। आपलं सारणही छान परतून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय। सारण आपल्या कढईला चिकटत नाहीये, म्हणजे आपलं सारण छान झालेलं आहे। आता गॅस बंद करायचा आहे आणि वेलची पूड टाकायची आहे। सारणामध्ये जास्त पाण्याचा अंशही नसला पाहिजे, कारण जेव्हा आपण मोदक करून झाल्यानंतर किंवा जास्तीचे झाले तर दुसऱ्या दिवशी सकाळी त्यातून गुळाचं पाणी बाहेर निघतं, त्यामुळे थोडंसं छान सुकूनच घ्यायचं आहे आपल्याला। सारण जर का तुम्हाला जास्त कोरडं वाटलं तर तुम्ही थोडंसं पाण्याचा शिंतोडाही मारून नंतर मग थोडंसं परतून घेऊ शकता। चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि वेलची पूड गॅस बंद केल्यानंतरच टाकायचं आहे, म्हणजे त्याचा सुगंध छान टिकतो। आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जायफळ पूडही टाकू शकता थोडीशी। आता आपलं सारण छान तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय। गॅस बंद केलेला आहे। आता आपल्याला सारण थंड करून घ्यायचं आहे। आपलं सारण थंड होतंय तोपर्यंत आपण पिठाची उकड काढून घ्यायची आहे। आता आपल्याला उकड तयार करून घ्यायची आहे। गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये अर्धी वाटी मी पाणी टाकत आहे आणि अर्धी वाटी मी दूध टाकत आहे। दुधामुळे आपले मोदक जास्त वेळपर्यंत आपले मोदक छान मऊ राहतील। फक्त अर्धा चमचाच मी तूप टाकत आहे। चवीनुसार मीठ टाकायचं आहे। आता हे छान उकळून घ्यायचं आहे आपल्याला। 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं असेल तर 1 वाटीच आपल्याला पाणी किंवा पाणी आणि दूध वापरायचं आहे, त्यामुळे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे ना अर्धी वाटी मी दूध घेतलेलं आहे। तूप टाकल्यामुळे मोदकाला चमक छान येते। आता छान हे गरम झालेलं आहे, उकळी आलेली आहे याला चांगली। आता गॅस बारीक करायचा आहे आणि घेतलेलं पीठ टाकायचं आहे। लगेच छान मिक्स करून घ्यायचं आहे। चांगलं मिक्स करून झालेलं आहे। आता 10 मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे त्याला छान वाफ बसेल आणि पीठ आपलं छान त्या वाफेमध्ये शिजेल। 10 मिनिटं झालेले आहेत। आता हे गरम आहे, आपण एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे। आता हे गरम आहे म्हणून मी छोटासा ग्लास घेतलेला आहे, त्याला थोडंसं तेलाचा हात लावलेला आहे मी। हे गरम आहे म्हणून मी ग्लासाच्या सहाय्याने त्याला असं गुठळं मोडून घेणार आहे। तुम्ही पावभाजीच्या मॅशरनेही तुम्ही तसं करून घेऊ शकता। आता हे बऱ्यापैकी छान थंड झालेलं आहे आपलं। आता हे ग्लासाचं काढून घेत आहे मी। बाजूला मी साधंच पाणी घेतलेलं आहे, थोडंसं त्यामध्ये असा हात बुडवायचा आहे आणि आपल्याला असं छान मळून घ्यायचं आहे। जितकं तुम्ही छान मळताल तितके मोदक आपले छान होणार।
4-5 मिनिटासाठी छान असं रगडून रगडून आपल्याला मळून घ्यायचं आहे. असं 2-3 वेळा पाण्यामध्ये हात बुडवून असं मळून घ्यायचं आहे आपल्याला पीठ चांगलं. जास्त पण पाणी घ्यायचं नाही आपल्याला, पीठ जास्त पातळ करायचं नाही आपल्याला. पीठ छान मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता आपलं. आता त्यातील थोडासा गोळा मी घेत आहे काढून. असा गोळा करून घ्यायचा आणि थोडंसं असं आपण करून पाहायचं. जर का आपल्या पिठाला जर चिरा जात असतील तर थोडंसं आणखीन मळून घ्यायचं आहे आपल्याला पीठ. बघा आपल्या पिठाला अजिबात चिरा पडलेला नाही, तुम्ही पाहू शकता. आपल्याला जेवढं पीठ पाहिजे तेवढंच आपण काढून घ्यायचं आहे. बाकीचं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, पीठ सुकू नये म्हणून. आता आपल्याला मोदक करायला घ्यायचे आहेत. मोदक बनवण्यासाठी मी इथे एक साचा घेतलेला आहे, त्याला आतून तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला थोडंसं. आणि हे असं बंद करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हा जो गोळा केलेला आहे तो आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. थोडंसं बोटाला तूप लावून घ्यायचं आहे. पीठ आतमध्ये बोटाने छान दाबून दाबून आपल्याला स्पेस करून घ्यायची आहे. सर्व बाजूने असं बोटाने दाबायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकताय कसं छान जागा झालेली आहे आतमध्ये. आता आपल्याला यामध्ये सारण भरायचं आहे. सारण पण छान आपल्याला असं दाबून दाबूनच भरून घ्यायचं आहे. ज्या बाजूने कडा आलेल्या आहेत त्या अशा आपल्याला दुमडून घ्यायच्या आहेत. आता हे पूर्ण पॅक करून झालेलं आहे आपलं. आता हे आपल्याला खोलायचं आहे. किती सुंदर झालेला आहे मोदक आपला, तुम्ही पाहू शकताय. वरती जरा जाड वाटत असेल तर थोडंसं असं हे करून घ्यायचं आहे थोडंसं. किती सुंदर झालेला आहे आपला मोदक, तुम्ही पाहू शकताय. तुम्हाला आणखीन एक करून दाखवत आहे मी. असं बंद करून घ्यायचं आणि त्यामध्ये असं पिठाचा गोळा ठेवायचा आहे आपल्याला. थोडंसं बोटाला तूप लावून घ्यायचं आणि मध्ये मध्ये असं बोटाने दाबत जायचं आहे आपल्याला. असं पीठ थोडंसं असं वरच्या साईडने असं सरकत जायचं बोटाने, म्हणजे ते बाहेर येतं बरोबर. आतमध्ये सारण भरायचं आहे आपल्याला. सारण हे छान आपल्याला असं दाबून दाबूनच भरून घ्यायचं आहे. आता हे छान असं आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. छान पॅक करून झालेलं आहे आपलं. आता हे आपल्याला असं खोलायचं आहे. दुसराही मोदक आपला किती सुंदर झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. केलेले मोदक आपले सुकू नयेत म्हणून आपण त्यावरती एक सुती कापड ओला करून घेतलेला आहे आणि तो त्यावरती असा टाकायचा आहे. आपले मोदक करून झालेले आहेत. आता आपण त्याला केशर काड्या लावायचे आहेत. केशर काड्या मी थोड्याशा दुधामध्ये भिजवून ठेवल्या होत्या थोड्या वेळासाठी. आता आपल्याला मोदक उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी एक चाळण घेतलेली आहे आणि स्वच्छ असा रुमाल घेतलेला आहे पांढरा. आता त्यामध्ये आपल्याला मोदक ठेवायचे आहेत. तुमच्याकडे जर का केळीची पानं असतील तर तुम्ही ती ठेवा. आता एक एक करून असा मोदक ठेवायचा आहे आपल्याला. आता
आता सर्व मोदक आपले ठेवून झालेले आहेत. गॅसवर अगोदरच मी पाणी उकळत ठेवलं होतं कढईमध्ये. आता आपल्याला त्यामध्ये चाळण ठेवायची आहे. रुमाल असा दुमडून घ्यायचा आहे आपल्याला सर्व बाजूने. आणि ही चाळण आपल्याला या कढईमध्ये ठेवायची आहे. आता यावरती आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे. असं झाकून ठेवायचं आहे आणि 10 मिनिटासाठी आपल्याला मोदक आपले वाफवून घ्यायचे आहेत. 10 मिनिटं झालेले आहेत. आता मी गॅस बंद करत आहे. आता आपण झाकण खोलून पाहूया. आपले मोदक किती सुंदर झालेले आहेत तुम्ही पाहू शकताय. आपले मोदक तयार आहेत. तुम्ही नक्की या पद्धतीने करून पहा आणि कसे झालेत मला कमेंट्स करून नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.